पुण्यामध्ये शिवजयंती थाटात साजरी करायची आहे. आमचे लोकमान्याचे चेअरमॅन श्री किरण ठाकूर यांच्या संकल्पनेतून ही शिवजयंती सोहळा गेल्या वर्षी आम्ही साखळीला केला होता. ज्ञानदीप या संस्थेतर्फे जो पडलीमध्ये तुम्हाला माहीत असेल तर उत्सव थाटात आपण साजरे करतो, 5-5, 6 कार्यक्रम. तर गेल्या वर्षी आम्ही कोंढ्याला शिवजयंती साजरी करायची असा एक निर्णय घेतला होता. पण तो निर्णय थोडासा उशिरा झाला आणि केवळ 4-5 दिवस 5 दिवस शिल्लक असताना हा निर्णय घ्यायचा होता. हा कार्यक्रमाला एक व्यापक स्वरूप, भव्य स्वरूप मिळावं आणि शिवचरित्राचा प्रचार आणि प्रसार व्हावा हाच एक उद्देश आहे. जेणेकरून शिवाजी महाराजांनी जी संकल्पना सांगितलेली आहे की सर्वांनी एकत्र या, एकत्र व्हा आणि या देशासाठी, या राज्यासाठी, या राष्ट्रासाठी काहीतरी कार्य करा, हेच त्याचं एक मुख्य उद्दिष्ट होतं. आपल्याला शिवजयंतीच्या निमित्ताने हा एक अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे की सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि शिवाजी महाराजांचं चरित्र त्या निमित्तानं पुन्हा एकदा उद्धृत करता येईल आपल्याला आणि त्या वेगवेगळे प्रसंग सादर करून शिवाजी महाराजांच्या चरित्राचा थोडासा प्रचार आणि प्रसार करणं हा एकमेव उद्देश, दुसरं काही उद्देश नाही आहे. त्याच्यासाठी चित्र स्पर्धा हा एक उद्दिष्ट ठेवण्यात आले. गेली कित्येक वर्ष शासकीय जयंती साजरी होत असते. सकाळी 8-8:30 वाजता सगळे आमचे माननीय मुख्यमंत्री म्हणा किंवा मंत्री म्हणा किंवा ते येतात आणि शिवाजी महाराजांना पुतळ्याला हार अर्पण करतात. पण याच्यामध्ये लोकसहभाग कुठं असतो? ते शासकीय येतात, 5 मिनिटात जातात सगळ्यात, पण लोकसहभाग होत नाही. आणि ही संधी आम्हाला कोंढ्यावासियांना आली आहे की आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. तो शासकीय याच्यामध्ये सुद्धा शिवाजीची जी स्पर्धा होते तो दिवसभर पूर्ण कार्यक्रम असतो, पण तो शासकीय असतो. तिथं कोणी उपस्थिती नसतात. तिथं वेशभूषा स्पर्धा असते, मग नंतर गायन असते, काय असते, खूप असतं, पण कोणाला माहीत नसतं. एक 7-8 स्कुलातली मुलं येतात, ते म्हणतात आणि जातात. पण ह्या त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फोंडेकरांनी दाखवून दिलं पाहिजे की बाबा शिवाजीच्या प्रेरणेनं आपण इथे उत्स्फूर्त जी शिवजयंती साजरी करणार आहे ते सगळ्या संबंध डोळ्यामध्ये दाखवले पाहिजे. कारण आम्ही सगळे इथं मराठी माणसं आहोत. शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने इथं उभे आहोत ते त्यांना दाखवायला पाहिजे.